द गोल मराठी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. राज्य सेवा पूर्व परीक्षा 21 ऑगस्ट 2022 रोजी झालेला पेपर आहे. बघा हा सेट आहे आपल्याकडे, सेट बी आहे. त्यामध्ये 20 क्वेश्चन तुम्हाला हे सायन्सचे विचारले गेले. ते 20 क्वेश्चन आपण पहिल्या पार्टमध्ये घेणार आहोत. मग आपण पार्ट वाईज घेणार आहोत, सब्जेक्ट वाईज क्वेश्चन घेणार आहोत. पहिले 20 क्वेश्चन तुमचे हे सायन्सचे होते. मग पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पद्धती पृथ्वी आणि ग्रह यांच्यामधील अंतर मोजण्यासाठी वापरतात? तर कोणती पद्धत वापरतं हे तुम्हाला विचारलं आहे. बघा याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, पॅरॅलॅक्स पद्धत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. बघा इथे न्यूमरिकल क्वेश्चन आहे तुमचा. 110 ओम रोध असलेल्या उपकरणाच्या 2 टोकांमध्ये किती 33 वॅट विभांतर प्रयुक्त केले असता उपकरणातून काही विद्युतधारा वाहते? 500 ओहम रोध असणाऱ्या उपकरणातून तेवढीच विद्युतधारा वाहून देण्यासाठी त्याचा 2 टोकांमध्ये किती विभवांतर प्रयुक्त करावे लागेल? काय विचारले? देन हाऊ मच पोटेन्शियल डिफरन्स इज टू बी ॲप्लाइड. आन्सर काय येणार आहे तुमचं? ऑप्शन नंबर 4, 150 V. सर्वात पहिले काय करावं लागणार आहे? सर्वात पहिले आपल्याला पहिले याचं काय काढावं लागणार आहे? आय काढावं लागणार आहे. त्यानंतर तो सेम करंट आपल्याला काय करावं लागणार आहे? सेकंडमध्ये घ्यावा लागणार आहे. तर ऑप्शन काय आला आपला आन्सर? 150. बघा कशा प्रकारे सॉल्व करायचं आहे. सर्वात पहिले आपल्याला करंट काढावं लागणार आहे. आय इज इक्वल टू व्ही छेदात आर. बघा इथला आर किती दिलेला आहे तुम्हाला? 110 दिलेला आहे. व्ही किती दिलेला आहे? 33. म्हणजे 33 छेदात 110 किती येतं? 0.3. हे काय झालं? आयची व्हॅल्यू झाली. आयची व्हॅल्यू. आता तुम्हाला सेकंड फॉर्म्युला यूज करायचं आहे. व्ही इज इक्वल टू आय आर. आय किती आहे? 0.3. पण सेकंडमध्ये तुम्हाला व्ही आर किती दिलेला आहे? 500. म्हणजे गुणिले 500 किती आता? 150. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी नैसर्गिक चुंबकाचे नाव कोणते आहे? तर नैसर्गिक चुंबकाचे नाव विचारले तुम्हाला. कोणते? लोडस्टोन, Fe3O4. ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट बघा, सोनार साऊंड नेव्हिगेशनल श्रेणी तंत्र डॅश यासाठी वापरले जाते. कशासाठी वापरले जाते? पाणबुडीसारख्या बुडलेल्या वस्तूची गती आणि स्थिती मोजण्यासाठी. ऑप्शन नंबर 4 काय तुमचं? करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एका ध्वनी तरंगाची वारंवारता 1000 हर्ट्स असून तरंग लांबी 0.25 मीटर आहे. जर तो एका विशिष्ट माध्यमात 5 सेकंद प्रवास करत असेल तर कापलेले अंतर काढा. बघा न्यूमरिकलचा क्वेश्चन आहे. आपल्याला दिलेलं काय सर्वात पहिले बघू, फ्रिक्वेन्सी दिलेली, त्यानंतर वेवलेंथ दिलेली आणि ट्रॅव्हल टाईम दिलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागणार आहे? कोणता फॉर्म्युला यूज होणार आहे? डी इज इक्वल टू स्पीड इनटू टाईम. तर आता आपल्याला टाईम तर माहिती, स्पीड माहिती का नाही माहिती? स्पीड कसा काढायचा? स्पीड इज इक्वल टू वेवलेंथ इनटू फ्रिक्वेन्सी. आता वेवलेंथ आपल्याला दिलेली किती आहे? 0.25. फ्रिक्वेन्सी किती आहे? 1000. म्हणजे किती? 250. स्पीड किती भेटलं आपल्याला? 250. आता ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण टाकू 250 गुणिले किती? 5. तर किती आले? 1250. 1250 म्हणजेच काय? ऑप्शन नंबर 2 तुमचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा पण न्यूमेरिकलचाच क्वेश्चन आहे. 2 समतल आरशामध्ये एक मांजर बसली आहे. जर 2 समतल आरशामधील कोण किती 30 डिग्रीचा आहे, म्हणजे 30 अंश असल्यास मांजरीच्या किती प्रतिमा दिसतील? तर मांजरीच्या किती प्रतिमा दिसतील हे आपल्याला विचारले. बघा किती अंश सांगितले? 30. म्हणजेच काय? 360 डिग्री छेदात किती? 30 डिग्री. -1 किती येतं? 12 - 1 = 11. किती? 11. ऑप्शन नंबर 3 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते संप्रेरक वनस्पतीमध्ये वृद्धत्व निर्माण करते? काय येणार आहे? सायटोकायनिन. ऑप्शन नंबर 2 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डोळ्याचा रंग पांढरा असणाऱ्या ड्रोसोफिलाच्या मादीचा डोळ्याचा रंग लाल असणाऱ्या ड्रोसोफिलाच्या नराबरोबर संकरण झाले तर त्यांच्या पहिल्या F1 पिढीतील सर्व मादी ड्रोसोफिलांच्या
डोळ्यांचा रंग कोणता असेल, तो कोणता असेल, लाल आणि पांढरे मिश्रण. ऑप्शन नंबर 3 तुमचं करेक्ट आंसर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. ऑयराइड्स खालीलपैकी कोणत्या 3 विशेष गुणधर्माद्वारे ओळखले जातात, तर कोणत्या गुणधर्माद्वारे ओळखले जाते विचारले तुम्हाला. बघा, 4 ऑप्शन दिले, त्यातील 3 विशेष गुणधर्माद्वारे ओळखले जातात कोणत्या. बघा, ए करेक्ट आहे तुमचं, त्यानंतर बी करेक्ट आहे आणि डी करेक्ट आहे, सी काय रॉंग आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणते पदार्थ मातीचे घटक आहेत, तर कोणते पदार्थ मातीचे घटक आहे विचारलं आहे तुम्हाला, तर कोणते, दगड, गोटे व वाळू आणि बारीक माती व कुजलेले पदार्थ, ए आणि बी, म्हणजेच काय, ऑप्शन नंबर 2 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते, तर इथे तुम्हाला पायरी विचारली, कोणती पायरी वापरली जाते, तर कोणती, प्रजाती, जाती, ऑर्डर, वर्ग, कुळ, संघ, सृष्टी, ऑप्शन नंबर 1 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. परिसंस्था ही निसर्गाचा स्वयं नियामक व स्वयं शाश्वत संरचनात्मक व कार्यात्मक संच आहे, जेथे जैविक व अजैविक घटक एकमेकांमध्ये गुंतलेले असतात, ज्यामध्ये खालील क्रिया घडतात, तर कोणते बरोबर विधाने तुम्हाला विचारले. करेक्ट आहे ए, बी, सी आणि डी, ऑप्शन नंबर 3 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. पिट्युटरी ग्रंथी या अंतस्रावी ग्रंथी असून मेंदूमधील हायपोथायलेम्समध्ये असते, ती अनेक संप्रेरक स्रवते, विधान कोणते विधान बरोबर हे विचारले तुम्हाला. 4 विधान दिले, त्यातील कोणते बरोबर विचारले. ए करेक्ट आहे, सी करेक्ट आहे आणि डी करेक्ट आहे, बी रॉंग आहे, म्हणजेच ऑप्शन नंबर 1 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. झाडांच्या श्वासोच्छ्वासाच्या क्रेपच्या चक्रादरम्यान खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेद्वारे फ्युमेरिक ॲसिडचे रूपांतर मॅलिक ॲसिडमध्ये होते, तर काय येणार आहे आन्सर, ऑप्शन नंबर 4 हायड्रेशन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. हिऱ्यांमध्ये कार्बनचा एक अणू हा कार्बनच्या इतर अणूंनी रचनेत घेरलेला असतो, काय येणार आहे आन्सर, सेकंड चतुष्पृष्ठीय. नेक्स्ट बघा. ट्रिटियमचा अनुक्रमांक डॅश डॅश आहे, तो कोणता आहे, अनुक्रमांक 1 आहे, ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. पृथ्वीच्या वातावरणाच्या भागात वातावरणातील एकूण हवेच्या सुमारे 70% भाग असतो, कसला असतो, ट्रोपोस्फियर, ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. दिलेल्या संयोजक कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या जोड्यांमधील, उदाहरणार्थ बघा, विमुक्त जोडी, विमुक्त जोडी कशी, वी जो वी जो, त्यानंतर बंधित जोडी, बंधित जोडी कशी, ब जो ब जो, व विमुक्त जोडी, बंधित जोडी कशी, वी जो बन जो, विद्युत स्थितिक प्रतिकर्षण डॅश डॅश असे कमी होत जाते, तर काय येणार आहे आन्सर, ऑप्शन नंबर 2 तुमचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. डॅश डॅश यामध्ये सगळ्यात जास्त रेणू असतील, काय आन्सर येणार आहे, 10 ग्रॅम हायड्रोजन वायू, ऑप्शन नंबर 4 तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन बघा. V2O7⁻⁴ मध्ये व्हीची ऑक्सिडीकरण स्थिती ही, बघा न्यूमरिकलचाच क्वेश्चन आहे हा, कशा प्रकारे सॉल्व करणार आहे तुम्ही, एक्स मेथड यूज करायची, ठीक आहे. आपल्याला दिलेलं काय, V2O7⁻⁴ दिलेलं आहे, म्हणजेच काय, एक्स आणि इथे काय येणार आहे, 2 येणार आहे, ठीक आहे, म्हणजेच 2x-2 7 = -4, 2x-4 + 4 = 14, 2x = 10, x = 5, x = 5, म्हणजेच काय, ऑप्शन नंबर 1 तुमचं करेक्ट आन्सर आहे. तर याच प्रकारे आपले सायन्सचे सर्व क्वेश्चन आपले कम्प्लीट झाले. असे सर्व सब्जेक्टचे क्वेश्चन बघण्यासाठी तुम्ही काय करायचं, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचं. थँक्यू.